गुड मॉर्निंग सैसम्या सिस्टर चॅनल मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज धनत्रयोदशी, धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळचे देवपूजा वगैरे असे आवरले आणि धनत्रयोदशीची पूजा करण्यासाठी जे जे काही साहित्य लागते का नाही सगळं लागलं असं घेऊन बसले. पूजा म्हणायच्या अगोदर म्हटलं गवळण्या घालून घ्यावं आणि गवळण्या कालच्या गवळण्या असतात का नाही त्याच मोडायचं आणि त्याच्यामध्ये का नाही आणखी फ्रेश असं शेंग वापरायचं आणि मिक्स करायचं असतं बरं का. जुनं आणि नवं दोन्ही मिक्स करूनच गवळण्या घालायच्या असतात. फ्रेश असंच काय नाही आणि आज पण का नाही सेम काल कसं होतं का नाही सेम तसंच आहे. आज पण सेम तसंच गवळण्या घालू कालच्यासारखेच का नाही असं लेकरं करायचे. तर पाच लेकरं म्हटलं का नाही लेकरांना टोपी तर पाहिजेच. लेकरांना घालू टोप्या तर असं आकार देऊन का नाही टोप्या घालते मुलांना. आणि गवळणी आहे ना गवळणीच्या वरती दही ठेवायला कालच्यासारखं. पाच बाया बनवायच्या. थोडस मला इथं बसायला का नाही खूप अवघड होत. सेम पाच बाया हातक बनवायचे गवळणीचे पण म्हणजे हे बळूरामाचे का नाही कोण हात दाबतंय कोण पाय दाबतंय तर दोघी का नाही हात दाबतात. एकीकडचा हात एक दाबते दुसरीकडचे एक दाबते तर याला जवळ घेते जरा शेण का नाही. आज मला थोडंसं पातळच आहे कारण की काल पाऊस पडलेले ना तर सगळं ना म्हशीजवळ पण जिथून मी आटले का नाही ते तसं तर नाही सगळं ओलं ओलंच होतं. तर त्यांची हातं आज बळूराम जाड जुड झाले खात्यापेक्षा खर्च झाले. हा तर आपल्याच बागेतले फुलं आहेत स्वस्तिकची. तर ह्याला ना स्वस्तिकची फुलं लावूया गवळण्यांना डोक्यात काय लावायलाच नाही छान फुलं. आणि गवळणे दही तर झालंच पाहिजे तर गवळण्यावरती अशी डोक्यावरती दही शेणपाणी हळद कुंकू रांगोळी काढू लागलीच. तर थोडीशी का नाही रंगीत रांगोळी पण टाकू म्हणजे का नाही दिसायला सुंदर दिसते आणि त्यात ओलं आहे ना सगळं त्यामुळे एकदम छान. तर थोडं थोडं टाकून घेते आजची का नाही आपले गवळणीचे पूजा अशी केले तर छान. तर असं मध्ये बळू असतो परत त्याला पाच बायका ते एक कोण असं का नाही ही डोकं दाबते तर हे दोघे आहेत का नाही हे दाबतात हात दाबतात तर ह्या दोघे आहेत का नाही पाय दाबतात आणि ही एकटी आहे आणि हिला पाच लेकरं आहेत कट्ट्यावरती बसले छान आपल्या बागेतले फुलं डोक्यावरती अशी छान दही रांगोळी आणि इथं लागलंच का नाही सैपरे रांगोळी काढतात काढू दे मला सगळं सामान नाही बाळा मी आत नेते आणि आपल्या अशा छान गवळण्या. आज का नाही धनत्रयोदशी तर महालक्ष्मीचा फोटो तर आपल्याला लागतोच पण माझं देवळावरती ऑलरेडी आहे त्यामुळे मी अजिबात त्या फोटोला हलवत नाही आणि मी सगळी पूजा का नाही इथंच ठेवते. तर छोटा वाला वस्त्र आहे का नाही त्या वस्त्रावरती का नाही अशी तांदळाची रास टाकून का नाही नेहमी असं कलश ठेवून पूजा करत असते धनत्रयोदशीची. तर वेगळाच कलश काढा तर खास दिवस आहे म्हणून कलश पण वेगळा आणि त्याच्यावरती का नाही छान ओम सुद्धा काढणार आहे आणि गवळण्या सुद्धा झाल्या आणि मुलं उठल्याशिवाय सुद्धा मला काही करता येत नाही कारण की त्यांना बघायचं असतं. कलश काढा
कलशावरती छान ओम आणि खाऊचे पानं आणून घेतले मी सकाळी ह्यांच्याकडनं फ्रेश. तर पाच पानं नारळ आपल्या घरच आहे त्यामुळे नारळीची केसर वगैरे मी अजिबात काढणार नाही. व्हायलाच पाहिजे. आणि का नाही पाटावरती वस्त्र धनत्रयोदशीची पूजा आहे तर आधी का नाही मी गणपतीला का नाही छान असं अभिषेक करणार आहे. सकाळी देवपूजा केलेलीच आहे पण रेत सर का नाही गणपतीला छान दुधाची आंघोळ घालणार आहे दूध आणि दही मिक्स. तर आम्ही स्वच्छ पाणी आपलं लक्ष्मीला सुद्धा का नाही स्वच्छ करणे पुसून घेणार आणि या अभिषेकाचं पाणी घेणे परत मी घेणे तुळशीला देणार. खाऊच पान आणि गणपती म्हणून सुपारी माझ्याकडे गणपती आहे गणपती पण मी ठेवणारच आहे आणि महालक्ष्मी आणि सीताफळ आणि पेरूचं फळ माझ्याकडे हे दोन फळ होते म्हणून दोन फळ ठेवले. आणि कसं धनत्रयोदशी आहे तर जे जे आपल्याला लक्ष्मी धन म्हणून देते शेतामध्ये जसं की ह्या वर्षी माझ्याकडे घरचे धन आहे पैसे देऊ तुला हो द्या की आई. तर आईना म्हटलं त्यांचे दरवर्षी आम्ही धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन दिवशी ठेवतो ते पॉकेट आम्ही यांची बात वापरत नाही तर धन आहे. तर आपल्याच शेतातल्या खाने हरभऱ्याची डाळ आहे तर धनत्र व्हायलाच पाहिजे धनत्रयोदशी निमित्त. तर बाजरी घेतले आणि आपल्याच मळ्यातलं पिकलेलं खपली गहू आणि तांदूळ आणि फळ असे फरायला काय काय केले ना फरायचं तेच आजचं धनत्रयोदशीला कने मी नैवेद्य म्हणून देणार आहे. तर पूजा तर धनत्रयोदशीची पूजा झाली परत गवळणं झालं आता स्वयंपाकाच्या तयारी लागते लागल्यास कने सुरुवातीला आधी चहा ठेवणार चहा ठेवूनच कने कामाला सुरुवात करते. तर जे जे फरायचं मी बनवले कने तेच ठेवले. तर आज कळ्याचं लाडू आणि चिवडा बनवायचा आहे तर माझी शंकरपाळी अनारस आणि रव्याचे लाडू आणि बेसनाचे लाडू इतकं झाले तितकंच मी नैवेद्याला ठेवले. आणि कशी पूजा झाली मला जेवढी माहिती आहे मी जशी पूजा करते मी तशीच केली प्रत्येकाची पद्धत वेगळी असते यात काही इश्यू नाही पण कशीच पूजा झाली हे तुम्ही मला नक्की सांगा बरं का. तर चला चहा करू ना सर्वात इथलं की नाही जेवण राडा आहे ना देवाचा तो पूर्ण असं काढून करणे इथलं सगळं क्लीन करून कामाला लागते. दोन चार दिवसांनी ना तर चूल पेटवले तर चूल केले आणखी बरीच ओले पण चुलीशिवाय ना कळ्या व्यवस्थित पाड म्हणजे पडत नाहीत. मग आई म्हणाले की आज आपण चूल तापवून घेऊया म्हणजे आधी स्वयंपाक वगैरे करून चूल गरम झाली की नाही जाळ व्यवस्थित लागेल आणि गॅसवरती पण कळ्या पाडता येतात पण इतक्या सुंदर आणि गोल छान असं पडत नाहीत आणि आवरत नाही गॅसवरती. चपाती वगैरे बनवून घेतले लागलंच की नाही तव्यावरती अशी फ्लावरची भाजी आणि आज की नाही भोपळ्याचा रस्सा बनवणार आहे. चला तर बनवून की नाही मग कळ्या पाडायची तयारी करायची आहे. माझ्या भाज्या होईपर्यंत का नाही आई कळ्याचं का नाही असं मळायला घेतलंय तर बरोबर ना एक किलो म्हणजे बेसनाचे कळ्या पाडायचे आहेत. तर आई आधी का नाही चाळून घरच्या गिरणीवरचे चाळायची काही गरज नाही पण आई म्हणतात की चाळलंच पीठ घेते तर बरोबर एक किलो पीठ असं मोजून घेतले. आई आई ते कशाला घेतले घेतलं नाही मी काढले मोजून केलेलं काढले शिल्लक आहे का मोजूनच घेतलं काय झोकून त्याच की हा मोज झोकून
सगळं स्वयंपाकाचं साहित्य बाहेरच आहे, एकदम आत निर्मित इथं का नाही भोपळ्याच्या रस्त्याला का नाही मी फोडणी टाकले, तर सगळं साहित्य बघा आहे असंच आहे सगळ्यांनीच आहे। तर इकडं आईचं कळ्यासाठी पीठ मळणं चालू आहे, आई आहे का नाही असं पसरट भांड्यातच पीठ का नाही असं कालवायला घेतलंय, कारण घ्यायला पण सोपं पडेल ना वाटेना कळ्या पडताना। मीठ घातले आई, जास्त पातळ पण नाही घट्ट पण असं करायचं बाय, म्हणजे लई पातळ झालं काय करायचं, मग ते नवीन झारा आणलेलं त्याच्यात पातळच म्हणताय की तुम्ही, परत अंदाज बघून का। तर हे सगळ्या का नाही गाठे फोडावे लागतात वाटतं नाही आई सगळं थोडं का नाही आई, लाल एका पातेल्यात लाल कलरच्या कळ्या पाडूया मिक्स करायला, आई ना आमच्या कलरच्या कळ्याच आवडत नाहीत बिलकुल, जिलेबी कलर आणखी पांढरा जिलेबी कलर का काही आहे बघा बघा बघा, एकाच ह्याच्यात घालूया पातेल्यात का नाही, मग ती वरतीच ठेवा लक्षात राहत नाही मला सुद्धा का नाही, आईना कडे आणि तेल तापायला ठेवून दिले, तर आई म्हणाले की मी कळ्या पडते कारण की एक नवीन ह्या वर्षी नवीन झारे आणले तर अगदी छोट्या छोट्या अशा कळ्या पडतात म्हणे त्याच्या, तर ह्यांनी स्वतः जाऊन आणले मी नव्हते त्यावेळेस आणताना, तर त्या झाराने का नाही आम्हाला ट्राय करायचंय, पूर्वीचा झारा होता का नाही भरपूर असे मोठे ह्यांनी आणलेला का नाही, हा असा नवीन झारा आहे नाही आई पहिला ट्राय करूया मग पाणी वाढूया मग काय, तर शक्यतो होणार नाही चपटे ह्याच्यान होतच नाही, हे झारा असं आहे ना आई तुम्ही कसा पण होता, फुकून देऊ काय थांबा फुकून देते थांबा परी होय हो होय, कितीला मिळालं झारा हे 150 जा चमचे आणू दे बाळा, आईचं असं म्हणणं आहे की गरम गरम कडकडलेलं तेल आहे का नाही या पिठात टाकायचं, तू काय शिकायला बसली काय परी शिकायचंय हा मग बघू झारा कसं रिझल्ट देते बघू, 100% तर झारा चांगलंच आहे, पाटे आणली काय लाडू बाई कसं पडते, हा छान पडते आई काय गरज नाही करायची आई मनानेच पडा लागलंय, पडतेत सोपाय ते झालंय कसं कळायचं आई काढा जास्त कडक व्हायला नको वाटत, जास्त कडक नकोय मी पाडून बघू काय दुखायचं अजून तुम्हाला, आता तर आजारात न उठलाय बसून दुखायचं म्हटलं, आधी का नाही आम्ही झाडाला काय करत होतो माहितीये का, नवीन झाला त्यामुळे आम्हाला काय आयडिया नव्हती, तर असं पीठ घेऊन असं मारत होतो त्यामुळे कधी गेला कैला थोडी थोडी अशी शेंडी येत होती, परत आम्ही विचार केला की अजिबात ना असं मारायचंच नाही फक्त असं झारा धरायचं, तर अगदी ज्वारी सारखे ना गोल मस्त टपोर टपोर असे ना कळ्या पडतात, तर याच पद्धतीचं आता कळ्या करून घेते म्हणजे आता तुम्हाला दाखवते, तर अधिक नाही आम्ही उगीच असं मारत होतो असं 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 मारत होतो असं वाटायचं की छान येतात काय, आता बघा आता छान आलं ना आई मग काय, तर मला वाटलं आता झारा डुप्लिकेट निघाला की काय, झारा झारा डुप्लिकेट निघाला काय वाटलं आता मला, मग काय तर काय करायचं फक्त झारा घ्यायचा इतकंच करायचं बस, आपोआप मनाने पडतं काही करायचं नाही, जितकं मनाने पडेल करायचं इतकं काय अगदी बोल येत, ते झाराच असाय वाटतं आई फक्त टाकायचं काम करा माझं मी पडायचं काम करतो म्हणते, बायकांचं काम सोपं झालंय ठोकायचं नाही काय नाही, कळ्या पाडत्या तर आई काढतात कारण की मला पण शिकायचंय, कारण की जास्ती पण कळे ना कडक भाजले ना तर ते पाक शोषून घेते आणि जास्त कच्च पण नाही आणि पक्क पण नाही अशा मध्यम मिडियम मध्ये का नाही कळ्या निघाले बघा आई एकदम छान, ते उगच ठोकत बसलो आपण, जर ठोकत बसला असतं ना आई सगळे लांबडे चाले असते बघा, घालू का आता
का नाही पूर्ण आमच्या कळ्या पाडून झालेत. थोडस ऑरेंज आणि थोडस लाल मिक्स असं कळ्या पाडलंय आम्ही. तर लागलंच का नाही गरम गरम तेल होतं का नाही ह्याच तेलात तेवढ्यासाठी शेंगदाणे आणि डाळ आहेत का नाही तळून का नाही असं ह्या चुरमुरत ओतले. तर परला सांगितलंय मिक्स कर. तर आई बसलेत तिथं. तर मी इथं साखर घेऊन बसले पाक करायला. तर आईला विचारते किती घालायचं. तर साखरेचा डब्बाच आणलाय. तर दोन चिपट आई म्हणते त्या की ह्या चिपट्यानं दोन चिपट घाल. तर घालून घेते. वतो का एवढा आई पाणी पण घालून घेते. तर साखर भिजापुरतच पाणी घालत. आलाय पाक आई. उतरू काय खाली. हा पाक आमचा झालाय रेडी. तू पाय परू आणलो का मी. थांबा परी तुपाच आण ग. भरलेलं आहे. वेलदोड्याची पूड बाळ माझं काम लय ऐकते ग. माझं बाळ मोकळा डब्बा आणलाय. बाळ परीला काम सांगितलंय. परन तुपाचा डब्बा आणलाय. टाकू तूप टाकू तिथं. तेल निताळायचंय. इकडे माझ्या आजीला करू. तुला मी तेल काढ म्हणलं होतं बाळा. कळ्या पण करे अगदी असं आमचे मऊ लुसतू. बस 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 दोघ बाई आहे तुपले. वसू काय आता ना दुसरी चालते. आता आई झारा काय चाळणीचा झारा शंभरी हलू आहे. तर का नाही बरोबर आमचा पाक सध्या तरी झालाय. तर याला का नाही 5-10 मिनिटं मुरमुराला ठेवून नाही आम्ही लगेच लाडू पण बांधायला येईल. पण तुम्हाला बांधायला येत नाही परी पोळते. नाही नाही बरोबर आहे असं. ही उरू दे साखर. उरू दे आणि खाली वर कर की ती पातळ वर कर. चिवडा करून घेते. लागलंच आई एका मिनिटात होते. लागलंच का नाही चिवडा करायला घेतलंय. तर आधीच का नाही शेंगदाणे आणि डाळाच्या नाही कळ्या करताना असं फ्राय करून टाकले. तर सगळं बाहेर एकदा साहित्य आणले. कडेपत्ता आपल्या बागेतलं. आई बसलेत मला ऑब्झर्व करत. तर इथं तेल ठेवलंय कड्याला आणि इथं कळ्यात ठेवले मुराला. चला तर लागलंच का नाही चिवडा बनवूनच घेते. मसाला का नाही भात झाले. सगळं एकदा घातलं आई. परत हाताने सोडणार का. पाक का नाही पाकात मुराला कळ्या घालून का नाही चिवडा करून घेतला लागलं आणि जेवण करून घेतलं. तर जेवण करे पण करे छान तिथे असे का नाही कळ्या मुरलेत पाकामध्ये. तर चाललंय आमचं इथं लाडू बांधलं. तर चला लाडू बांधून घेतो. छान आलं नाही चुलीवरतीच नाही कळ्या पाडल्या. तर मी कळ्या पाडल्या तर आई आहेत का नाही कळ्या काढल्या म्हणजे त्यांनी कळ्या पूर्ण का नाही तळून काढल्या. तर सुरुवातीला त्यांनी मला दाखवलं कसं. परत मी त्यांना उठवलं कारण की आता जर आजारातून उठले जास्त दगदग व्हायला नको. आणि पाक वगैरे केला आणि खूप छान असे लाडू झाले. तर मी आणि आई दोघींनी मिळून वळलेत. लागलंच म्हटलं चिवडा सुद्धा चुलीवरतीच बनवून घेतला कळ्या मोऱ्यापर्यंत. तसं जेवण सुद्धा झालं. आमचा लाडू सुद्धा बांधून घेतलं. खरंच खूप सुंदर असे कने लाडू झालेत. ह्या वर्षी दिवाळीचा जेवढा मी फराळ बनवला कने सगळं अगदी मस्त खुशखुश. बघू शकता किती सुंदर असे लाडू झालेत एकदम भारी. फक्त ना थोडस एक घाण्या कने एक वाटी ऑरेंज कलर घातला म्हणजे थोडस मिक्स होण्यासाठी. आणि काजू बदाम कने असे तुकडे करून टाकले होते तुम्ही बघू शकता. तर असं न घालताच प्रत्येक लाडूत एक एक का होईन असं कण गेलाय. त्यामुळे कने एकदम सुंदर असे लाडू दिसतायत. बघा सा लाडू एकदम भारी. तर 1 किलोचे लाडू कने 45-50 पर्यंत झालेत लाडू. आणि एकसारखे एका आकाराचे मोठे पण.
दुपारचे वाजले 12:30 1 वाजले तर चला लाडू आहे का नाही मी लगेच आता डब्यात भरणार नाही आहे असं की नाही थोडंसं हडकायला फॅन खाली ठेवणार आणि चिवडा आहे का नाही चिवडा ना जे चुरगुऱ्याचं पॉकेट असतं का नाही तर मी खालीच ठेवले कॅरी बॅग त्याच्यामध्येच का नाही भरून असं पॅक करून डब्यात घालून ठेवणार जेणेकरून का नाही हाय असं करून करून चिवडा राहतोय किती जरी वातावरण जरी बाहेरचं बिघडलं तरी तर ह्यांना दिले जेवण करायला तर देवाला का नाही छान दिवा अगरबत्ती झाली संध्याकाळची तर म्हटलं दिवे बाहेर न्यावं देवाला दिवा लावून झाला तर बाहेर का नाही दिवे आटले परीनं तर तिला म्हटलं दारात दोन ठेव आणि तुळशीपाशी ठेव बाकीचे असं सांगितलंय छान असा आकाश दिवा लावलाय तर दिवसभर बरीच कामे झाली जसं की कळ्या पाडणं झालं कळ्याचे लाडू झाले चिवडा थोडासा कंठा आला होता दिवसभर थोडासा आराम केला म्हटलं आता मुलांबरोबर थोडं का नाही बसावं बाहेर म्हणजे त्यांना सुद्धा फटाके फोडायला बरं पडते लेकरू माझं मनाने सगळं कामं करते हा सावकाश सावकाश सावका सावकाश बेतानं लागलं का काय तर सारखं उडवायचं सावकाश सावकाश जा सावकाश सावकाश सावकाश